बस वाढलं. हो वाढलं. करा. नंतर हा का पहिले एवढेच जायचे, आता एवढे जातात. एवढे जातात. झालं. तोंड उघडा मावशी. बंद करा. उघडा. बंद करा. उघडा. एवढंच उघडतं ना. बोटं हे करून बघ किती जातात. ती एवढेच जातात. टाकून बघा. 3 जात नाही ना बोटं. ठीक आहे. पूर्ण नाही जात, फक्त टोपं जातात. आणि कटकट आवाज येतो इथं. आवाज येतो ना पटकन. घास चावताना. कास्ट 2 वर्ष मग त्रास काढते 2021 पासून. 2000 कितीपासून आहे. 21 पासून. 21 पासून. उघडा तोंड उघडा. उघडा तोंड. बंद करा. उघडा. करा बंद. उघडा. बंद करा. उघडा. रिलॅक्स. बंद करा. उघडा. आता इकडे या. हां हा करा. ये बाजू ठीक आहे. असं झोपायचं. सरळ झोप. पहिले सरळ झोपा. तोंड्या उशी एका नाही उशीवर. नाही सरळ पाठीवर पाठीवर. खाली सरका. खाली सरका. खाली सरका. खाली अजून खाली अजून खाली अजून खाली अजून खाली. दुखते इथं. दुखतंय ना. इथे दुखतं इथं. इकडे दुखतंय ना. हां. तोंड उघडा. बंद करा. रिलॅक्स. बिलकुल वास. उघडा. उघडा. तोंड उघडा. उघडा. ठीक आहे. रिलॅक्स. बंद करा. बस. आ करा. थोडे सरकले बोट. सरकलं ना. हां आ करा. हां बंद करा. आ करा. बंद करा. तोंड बंद करा. थोडं हलकं. हां करा. उघडा. उघडा. खोला. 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 उघडा. बस खोला. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. उघडा तोंडाला. बघा आता. वाढलं. हो वाढलं. करा. नंतर हा काय इथे एवढे जायला लागले. पहिले एवढेच जायचे, आता एवढे जायला लागले. एवढे जायला लागेल ना. हां. पहिले एवढेच जायचे, आता एवढे जातात. एवढे जातात. जायला लागेल. उघडा आता. उघडा. ओके ठीक आहे. चलो ठीक आहे.